नमस्कार, मी सुनीता's रेसिपी चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला घेवड्याची भाजी दाखवणार आहे. तर त्याआधी जर तुम्ही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. चला मग आता आपण बनवूया घेवड्याची भाजी. इथे मी घेवडे घेतलेत आणि बटाटे कापून घेतलेत आणि इथे आपण कांदे घेतलेत, किसलेलं खोबरं घेतलेत, कोथिंबीर आणि टोमॅटो घेतलेत. मोहरी घेतलेत, जिरं घेतलेत, गरम मसाला घेतलेत, हळद आणि लाल तिखट. तेल घेतलेत आणि मीठ घेतलेत. तर कढाईमध्ये तेल घालूया. आपली तेल तापलेली आहेत. आता मोहरी घालूया. मोहरी आता जिरे घालूया. आता मी इथे कांदे घालते. कांदे लाल होईपर्यंत परतून घेऊया. आता आपण इथे मसाले घालूयात. हळद घातली आहेत. तर मिरची पावडर घालते. लाल तिखटला आता व्यवस्थित तेलात आपण भाजून घेऊया. आता मी इथे टोमॅटो घालते. टोमॅटोला सुद्धा तेलात व्यवस्थित परतून घेऊया. तेल सुट्यापर्यंत टोमॅटोला शिजवून घेऊया. जरासा मीठ घालते. टोमॅटो जरा लवकर मऊ होणार. आता आपण गरम मसाला घालूया. आता तुम्ही बघू शकता तर आपले सगळे मसाले व्यवस्थित मिक्स करून झालेले आहेत आणि तेलसुद्धा सुटलेली आहेत. आता आपण त्याच्यात भाजी घालूया.
मिक्स करून घेऊया. आपण ते झाकण ठेवले आहेत. आता बटाटे शिजण्यासाठी थोडे पाणी घालूया. आता आपण इथे मीठ घातले आहेत. आपण झाकण ठेवूया. आता बघूया आपली भाजी झाली की नाही. आपली बटाटे थोडी अजून कच्ची आहेत. अजून थोडा वेळ शिजू देऊया. बटाटे दाबून बघूया. आपली भाजी व्यवस्थित शिजलेली आहे. आता आपण त्याच्यात किसलेले खोबरं घालूया. आपण त्याला मिक्स करून घेऊया. आता कोथिंबीर घालूया. आता सगळ्या भाजींना आपण मिक्स करूया. तुम्ही बघू शकता भाजीला कलर किती छान आले आहेत. जर तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आता आपली भाजी झालेली आहे. तुम्ही बघू शकता. थँक्यू.